उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। समृद्धी महामार्गावरती एक मोठा अपघात होऊन 25 जण जळून मृत्युमुखी पडलेले आहेत। ह्या परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती पण तशाच प्रकारची झालेली आहे। आज महामार्ग झाला असला तर त्या महामार्गाची डागडुजी होत नाही। आज त्याचबरोबर या रस्त्याची आज जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते राज्याचे बांधकाम मंत्री आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे निवासी आहेत। एवढं असून पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रस्त्यांची हालत प्रत्येक वर्षी पावसात ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणेच ह्याही वर्षी झालेली आहे। आज बघितल्यानंतर 8 दिवस पाऊस पडल्यानंतर संपूर्ण रस्ते, काही रस्ते तर एका वर्षात केलेले रस्ते उकडून गेलेले आहेत। काही रस्त्यांना पूर्णपणे ते वॉरंटी पिरियडमध्ये कायम करायचं तेही केलं जात नाही आहे। आज वैभवडीवरून जाणारा कोल्हापूरचा रस्ता हा पूर्णपणे नादुरुस्त झालेला आहे। मग या भागाचे आमदार असून दे किंवा खासदार असून दे किंवा कोण असून दे, निधी आणला म्हणून सांगितला जातो आहे, पण निधी प्रत्यक्ष आहे कुठे? निधी दिसत नाही। आज कालच्या ज्या ठेकेदार भेटले मुंबईला मंत्र्यांना, त्या ह्याच्यातून त्यांनीच सांगितलं आहे की कामं पूर्ण झालीत पण पैसे मिळाले नाहीत। याचाच अर्थ जिल्ह्याला निधी आलेला नाही आणि हे सर्व लोकप्रतिनिधी निधीची वल्गना करतात, ती पूर्णपणे हवेत असते। आज या भागाचे आमदार, आज या असलेल्या जो रस्ता जो झालेला आहे वैभवडीवरून, तो रस्ता कोणत्या वर्षी झाला आणि त्यांना कोणत्या वर्षी खड्डे पडले, त्या किती वर्षाचं त्यांच्याकडे वॉरंटी पिरियड आहे, त्या वॉरंटी पिरियडमध्ये ते काम करून घेतात का अधिकारी, हे कधी बघत नाहीत। कारण सर्व एक कमिशनवर चाललेला गेम आहे। आणि आज जे ठेकेदार गेले ते ठेकेदारांना आताच कळलं का जे असलेल्या डांबरामध्ये 8% आलं पाहिजे किंवा त्याच्यात आज बरेचसे ठेकेदार सिलकोट खातात, बरेचसे ठेकेदार जो असलेला आपला सेन्सर पेवर न वापरता काम करतात। आज सेन्सर पेवर का हवा जिल्ह्यात? आम्ही मागणी सातत्याने करतो आहे की सेन्सर पेवरमुळे वरती दोन्ही बाजूला उतार होऊन पावसाचं पाणी खाली गटारात जाऊ शकतं किंवा जाऊ शकतं, पण सेन्सर पेवर न वापरता सेन्सर पेवरचा ॲटम पण ठेकेदार खातात। ह्या सर्व बाबतीत ठेकेदारांनी सांगताना, सर्व गोष्टी सांगताना त्यांनी असं सांगितलं आहे की पैसे आले ना ते त्याच्या ठेकेदारांच्या भेटीतून कळत आहे। आणि म्हणूनच आज जिल्ह्यातल्या असलेल्या ठेकेदारांनी किंवा मंत्र्यांनी आम्ही वारंवार सांगतो आहे की नारायण राणे पण ज्या असताना, जेव्हा विरोधी पक्षात असताना सांगत होते सरकारवर टीका करताना, गोव्यामधले रस्ते तुळतुळीत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले रस्ते खड्डेमय आहेत, त्यातला काय बदल झाला का सत्ता आल्यानंतर? तो तोच प्रकार आहे। याचाच अर्थ प्रत्येक वेळी घोषणा करतात। मागच्या सरकारच्या वेळी तत्कालीन BJPचे आमदार मंत्री चंद्रकांत दादा ह्या पावसाच्या पूर्वी 4 दिवस आले आणि खड्डे बुजवणार आणि खड्डे मुक्त करणार सांगितलं, काही झालं नाही। त्याचप्रमाणे ह्याही मंत्र्यांनी आज आपण मेमध्ये जो एकेरी रस्ता खुला करणार हायवे कशेडी घाटचा, तो झाला नाही। आता गणपतीमध्ये पण सुरू होईल की नाही शक्यता वाटत नाही। आज मुंबई गोवा महामार्गाबद्दल तपासणी केली, सर्व काही केलं, पण तपासणीमध्ये आज अनेक ठिकाणी गटरं बांधली गेली नाहीत, अनेक ठिकाणी काही गोष्टी केलेल्या नाहीत। हे इकडचे जर असलेले जे आज त्यांच्यासोबत अधिकारी पण गेले, हे कशासाठी गेले, कोणत्या कारणासाठी गेले? निधी येत नाही हे स्वतः त्यांनी मान्य केलं। याचाच अर्थ जिल्ह्याला विकासाला निधी येत नाही, ह्या फक्त घोषणा होत आहेत। आणि जिल्ह्याचे आज मंत्री बांधकाम मंत्री असल्यामुळे जिल्ह्यातल्या लोकांना वाटलं होतं की विकास चांगला होईल, चांगला निधी येईल, पण तेही अपेक्षा भंग झालेले आहेत। दुसरे जिल्ह्याचे शिक्षण मंत्री त्या जिल्ह्यातल्या असलेल्या D.Ed. B.Ed वाल्यांना काहीतरी न्याय देतील,
तोही न्याय देऊ शकले नाहीत. शाळा आज गळत आहेत, त्या गळक्या शाळेत मुलाला बसावं लागतंय, ती दुरुस्तीला निधी देऊ शकत नाहीत. मग या जिल्ह्यातल्या मंत्र्यांचा उपयोग काय? आज जनता फक्त सांगायला की दोन्ही मंत्री आज या असलेल्या सरकारमध्ये काम करत नाहीत. 1 वर्ष झालं, 1 वर्षात काय असा नवीन निर्णय घेतला की काय असं नवीन केलं? त्यामुळे तो प्रकार बघितल्यानंतर या जिल्ह्यातल्या लोकांना याही वर्षीचा गणपती सर्व खड्ड्यातूनच आणावं लागेल. प्रत्येक वर्षी लोक गणपती खड्ड्यातून येतात, येणारा गणपतीचा चाकरमानी पण खड्ड्यातून येईल. याच्यावर तर नियंत्रण आणायचं असेल तर पालकमंत्र्यांनी आत्तापासून सुरुवात करायला हवी. ज्या ठेकेदारांचा वॉरंटी पिरियड आहे त्या वॉरंटी पिरियडमधून त्यांच्याकडून कामं करून घ्या. कारण बरेचसे ठेकेदार आज सांगतात की आजकाल ठेकेदारांनी ती मागणी केली की आमचे मुदत संपल्यानंतर आमचे कामाचे पैसे परत द्या तुमचे. पण खऱ्या अर्थाने त्या वॉरंटी पिरियडमध्ये ठेकेदार कोणताही खड्डा भरत नाही. ठेकेदाराला नोटीस दिलं तर ठेकेदार तिथे डुंकून बघत नाही. काम झालं, बिल घेतलं की संपला. मग त्याचे पैसे जे आहेत त्या पैशातून पण जे असलेल्या अनामत रकमेतून खऱ्या अर्थाने असलेल्या अधिकाऱ्यांनी खड्डे भरण्याचं काम करण्याची गरज आहे, तेही केलं जात नाही. त्यामुळे ह्या रस्त्याला या जिल्ह्यातल्या लोकांच्या नशिबी एका वर्षात झालेला दुसऱ्या वर्षात खड्डा हा रस्ता अशा प्रकारचं नशिबी येणार आहे. त्यामुळे या नवीन सरकार आलं, नवीन मंत्री आले, नवीन कोण झालं तरी जिल्ह्याची परिस्थिती तीच राहते रस्त्याच्या बाबतीत. त्यामुळे आज ठेकेदार बोलले काही समाजकंटक आणि जे पैसे मागतील त्यांच्यावरती जरूर कारवाई करा. पण जे नागरिक रस्ता चांगलं करून घेण्यासाठी भांडत असतील त्यांच्यावर कारवाई केली तर त्यांच्या मागे मनसे उभी राहील. आणि म्हणूनच मनसे या रस्त्याच्या बाबतीत किंवा बांधकामाच्या बाबतीत कशा प्रकारे काम करावं आणि कशाप्रकारे काम करून घेतलं पाहिजे याबाबत प्राथमिक माहिती देण्याकरता आम्ही लवकरात लवकर या गावागावामध्ये शिबिरं घेऊ आणि काही तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी बोलवू की कशा प्रकारे रस्त्यामध्ये डांबराचा लेअर किती असावा, कोणत्या प्रकारचं असावं, काय किती खडीचा लेअर किती असावा याची माहिती देणार आहे. आम्ही लवकरच याचं एक तांत्रिक लोकांना घेऊन एक शिबिरं घेतली जातील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.